लढता लढता इथं दार आरतीमध्ये लढाई मागे झाली. त्या लढाईमध्ये तानाजी मालुसरेंची जखमी झाले, डाल तुटली, मागे मागे हात तुटला आणि लढता लढता तानाजी मालुसरे इथं दार आरती पडले. दार आरती पडल्यानंतर हा मराठ्यांचा इतिहास इथं फुटला आणि मोगलांचा वेढा फोडला. हा मराठ्यांचा इतिहास इथं फुटला आणि मोगलांचा वेढा फोडला. त्यावेळेला जिजामाता होत्या राजगडाला आणि त्यामध्ये त्या दिवशी अष्टमीच्या रात्रीला त्या दिवशी तानाजी मालुसरेंच्या मुलाचं लग्न होतं, रायबाचं लग्न होतं. त्या तिथीला रायबाचं लग्न होतं म्हणून शिवाजी महाराजांकडे तानाजी मालुसरे राजगडाला आले होते. हा राजधानीचा किल्ला होता, स्पष्ट दिसतो इथून. 26 वर्ष तिथं सुरक्षेची जाऊ होत्या आणि 4 फेब्रुवारी तानाजी मालुसरे या गडाची शपथ घेतली गेली. तानाजी मालुसरे राजगडावरनं 500 मावळे घेऊन दिले. जिजामातेने तानाजी मालुसऱ्यांबरोबर 500 मावळे दिले आणि 500 मावळे घेऊन तानाजी मालुसरे शेलार मामानी सूर्याजी या गडाच्या पश्चिमेच्या बाजूला महादेव कोळ्याच्या वाड्याला उतरले आणि जागरण गोंधळ केला. जागरण गोंधळ करून गडावरती वर सैन्य घेऊन तानाजी मालुसरे 4 फेब्रुवारीच्या दिवशी तारीख 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली तानाजी मालुसरे या गडाचा विडा उचलला गेला आणि राजाला मुजरा केला. राजगडाला राजांना मुजरा केला की राज आधी माझ्या कोंढाण्याचं लग्न आणि मग माझ्या रायबाचं लग्न. आधी माझ्या कोंढाण्याचं लग्न आणि मग माझ्या रायबाचं लग्न. तारीख 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा आणि मोगलांचा किल्लेदार औरंगजेबचा सरदार उदयभानू राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेंनी गडाच्या पश्चिमेच्या बाजूला द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरे या ठिकाणी प्राणार्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत अशा पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी तानाजी मालुसऱ्यांच्या स्मरणार्थी देह समाधी सिंहगडावर बांधली. म्हणजे स्वराज्याचं मानचिन्ह दिलं आणि इथं अस्थि कलश बांधला. उदयभानाच्या प्रेताची विल्हेवाट लावली. 80 वर्ष शेलार मामानं उदयभानूला कल्याण ध्वजाला ठार मारला. पण आपला गडाचा घटना आणि प्रसंग असा घडला की तानाजी मालुसरे दारात पडल्यानंतर मावळे पळू लागले. तेव्हा सूर्याजीने जाऊन तो परतीचा दोर कापला. 60 मावळा परतीला लागलेला तो दोर सूर्याजीने असं म्हणलं गेलं, अरे हिजड्यांनो पळताय कशाला, तुमचा बाप रक्ताच्या थावळ्यात मरून पडलाय. अरे मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. तेव्हा मावळे पुन्हा पाठीमागे फिरले. कारण मांजरासारखं सैन्य पळत होतं. मांजरासारखं सैन्य पळत असताना पुन्हा वाघासारखं लढायला लागलं. अरे याला गनिमी कावा म्हणतात. म्हणून सूर्याजीने जाऊन कल्याण दरवाजा उघडला. शेलार मामाचं सैन्य आत घेतलं आणि उदयभानाने केलेलं कर्म, अरे रक्तात पडलेल्या तानाजी मालुसरेंच्या छातीमध्ये लात मारून पळून जाण्याचा हा मराठ्यांचा सरदार तानाजी मालुसरेंच्या छातीमध्ये लात मारून अरे स्वराज्याचा हिरवा ध्वज फडकतो म्हणून शेलार मामावरती तुटून पडला आणि धावत कल्याण दरवाजाला जात असताना तिकडे शेलार मामानं चढ केला. लढ म्हणला माझ्या संघ, आता हिंमत असेल तर चाल कर माझ्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्यावरती. शेलार मामानं शेलार मामानं 7 हत्ताचं उड्डाण केलं. आणि शेलार मामानं 7 हत्ताचं उड्डाण केलं. मामानं घेतलं उड्डाणाला. शेलार मामानं घेतलं उड्डाणाला. दात खाऊन केलं तलवारीच्या वाराला. अरे एका गावात पाडला धरणीला. अरे छातीवर मामा बसलेला. शेलार मामा उदयभानच्या छातीवर मामा बसलेला आणि दातानं फोडलं नरडीला आणि उभा चिरला या सिंहगडाच्या मातीला. म्हणून गड आला पण म्हणाले गेले, गड आला पण शिव गेला. जिजाऊ म्हणाल्या गड आला पण शिव गेला. अरे स्वराज्याला तानाजी मालुसरे सोडून गेले आणि या मातीमध्ये स्वराज्याचं रक्त सांडलं तानाजी मालुसऱ्यांचं आणि मूठभर मावळ्यांचं या महाराष्ट्राच्या मातीला. म्हणून याला महाराष्ट्र असं नाव संबोधलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र माझा असा माझा राजा जन्मला छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी गडाला. असा राजा माझा जन्मला गेला शिवनेरी गडाला. म्हणून या ठिकाणी जिजामाता छत्रपती शिवाजी महाराज आले या कोंढाण्याला. म्हणून या ठिकाणी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झाली ही देह समाधी तानाजी मालुसरेंची या शिवगडाला. म्हणून म्हटलं गेलं गड आला पण शिव गेला. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. म्हणून तो इकडे कल्याण दरवाजा आहे. झुंजार बुरुज आहे. तो राजगड दिसतो पुढे, त्याच्यावर तोरणा दिसतो.